नमस्कार. आज आपण करणार आहोत घोटलेली लाल वांग्याची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: वांगे, गरम मसाला, मीठ, मोहरी, जिरे, हळद, तिखट, आलं आणि लसूण बारीक करून घेतले आपण पेस्ट, आमसूल, तेल, पाणी, कोथिंबीर. एका भांड्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आपल्याला. वांगे जे आहेत ते आपण चिरून घेऊ. आता त्याचे देठ काढून घेऊ. मिठाच्या पाण्यात वांगे टाकल्यामुळे त्याचा जो कडवटपणा असतो तो पूर्ण निघून जातो. त्यासाठी आपण पाण्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. गॅस पेटवून घेऊ आपण. त्याच्यावर आपण कुकर तापायला ठेवू. कुकरमध्ये आपण 3 पळ्या तेल टाकणार आहोत. तेल तापलेलं आहे आपलं. त्याच्यामध्ये आता आपण मोहरी, जिरे टाकून घेऊ. त्याच्यामध्ये जे आलं लसूण पेस्ट केली होती आपण ती त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. ती टाकून आपल्याला थोडी ती परतवायची आहे. झाले की आपण त्याच्यामध्ये जे वांगे चिरलेले होते ते टाकणार आहोत. आपण जे तिखट, हळद, मसाला वगैरे घेतला होता ते आपण आता टाकणार आहोत भाजीत. ते चांगलं मिक्स करून घेणार आहे. आवश्यकतेनुसार पाणी आपल्याला कमीच टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपण जे आमसूल घेतलं होतं ते आपण धुवून टाकणार आहोत भाजीत. त्याच्यामुळे भाजीला थोडं आंबटपणा येतो. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आपण. आता आपण भाजी चांगली हलवून घेऊ. आणि भाजी हलवून झाली आपली. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊ आणि 1 ते 2 शिट्ट्या होऊ देऊ.
आपल्या शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण गॅस बंद करू आणि कुकर उघडून बघू. आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण ती घोटून घेऊ. आपली भाजी तयार आहे वांग्याची. आता आपण त्याच्यामध्ये वरतून जी कोथिंबीर घेतली होती ती टाकून घेऊ. लाल घोटलेली वांग्याची भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास अवश्य ट्राय करा. सोनल रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.